मित्रांनो, आज आपण झिगझॅग पॅटर्न कसं क्रिएट करायचं हे शिकणार आहोत. खूप सोपं आहे. आता आपण चालू करूया. त्यासाठी सॉल्व्हर रुबिक्स क्यूब घ्यायचा आणि प्रोसिजर फॉलो करायची. अपवर्ड डाउनवर्ड 6 टाइम करायचं, असं रोटेट करायचं, 6 टाइम करायचं. अपवर्ड डाउनवर्ड 2 टाइम्स, अपवर्ड डाउनवर्ड 3 टाइम्स, अपवर्ड डाउनवर्ड 4 टाइम्स, अपवर्ड डाउनवर्ड नंतर 5 टाइम्स, अपवर्ड डाउनवर्ड 6 टाइम्स. असा झिगझॅग पॅटर्न क्रिएट होऊन जातो. सेम क्यूब रोटेट करत जायचा आणि 6 टाइम्स सॉल्व करण्यासाठी असा जिथं एक कॉर्नर येतो, असे कॉर्नर दोन्ही स्टार्ट होतात, तो पॉईंट घ्यायचा आणि तिथनं तोच फॉर्म्युला वापरायचा. अपवर्ड डाउनवर्ड 6 टाइम्स, रोटेट अपवर्ड डाउनवर्ड, रोटेट अपवर्ड डाउनवर्ड, रोटेट अपवर्ड डाउनवर्ड, रोटेट अपवर्ड डाउनवर्ड, रोटेट. झाला, सॉल्व झाला. दॅट्स इट.